हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 5वा अध्याय शिकणार आहोत. मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण 5वा अध्याय शिकणार आहोत. 5व्या अध्यायाचं नाव कर्मयोग आहे. आता 3ऱ्या अध्यायाचं सुद्धा नाव कर्मयोगच आहे. मग तो कर्मयोग कोणता आणि हा कर्मयोग कोणता? तर हा जो कर्मयोग आहे, या कर्मयोगामध्ये आपण कृष्ण भावना भावित कर्मा बद्दल अधिक जाणणार आहोत. 3ऱ्या अध्यायात अर्जुनाला कृष्णाने सांगितलं, इतकंच सांगितलं की तू ते जे काय कर्म करणार आहेस ते माझ्यासाठी कर. त्यांनी सांगितलं माझ्या आनंदासाठी कर, म्हणजे तू या कर्मामध्ये बांधला जाणार नाहीस, तुला त्याचे परिणाम भोगावे लागणार नाही जेव्हा तू माझ्यासाठी कर्म करणार आहेस तेव्हा. आणि त्यांनी आपल्याला 3 प्रकारचे कर्म सांगितले. एक कर्म, दुसरा विकर्म आणि तिसरा म्हणजे अकर्म. तर आता आपण कृष्ण भावना भावी कर्म कसं करायचं आणि आपण बंधनातून मुक्त कसे होतो हे आपण आता शिकणार आहोत. प्रथम, ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी खूप सोप्या शब्दात भगवद्गीता लिहिली, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा माझा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी, ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, आणि प्रेमा माताजी, ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि आमची टेक्निकल टीम, कीर्तन टीम, या सर्वांना मनापासून धन्यवाद. तर आपण काल 4थ्या अध्यायामध्ये काय शिकलो? कृष्णाने सांगितलं की जर तुम्हाला ज्ञान हवं असेल तर मी जी परंपरा स्थापन केली आहे त्या परंपरेत तुम्ही जा आणि यथार्थ ज्ञान घ्या. मग त्याच्यानंतर कृष्णाने वर्णाश्रमाची स्थापना केली आहे, म्हणजे वर्णाश्रमामध्ये राहून आपण कर्म केले तर मग आपल्याला कृष्णाची प्राप्ती सहज होऊ शकेल. मग त्याच्यानंतर कृष्णाने
कर्माचे विविध प्रकार सांगितले. कोण बोलतंय का? मी अनम्यूट करते. मग विविध प्रकारचे कर्म सांगितलेत. विकर्म, अकर्म आणि कर्म. आणि मग कृष्णाने सांगितलंय त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. आज मी थोडस याच्यावर सुरुवातीला बोली. आणि मग जर तुम्हाला ज्ञान हवं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही गुरूंकडे जाऊन ज्ञान घेतलं पाहिजे. नम्र भाव आणि सेवा भाव हे ठेवून तुम्ही गुरूंकडे गेलं पाहिजे. आता 5वा अध्याय. 5व्या अध्यायामध्ये परत अर्जुनाचा पहिलाच प्रश्न आहे की मी काय करू? मी संन्यास घेऊ का? कर्मापासून संन्यास घेऊ का? की कर्मयोग करू? काय करू? मग कृष्ण त्याला सांगतो संन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे. आणि मग निष्काम कर्मापासून तू बंधनातून मुक्त होशील. आणि मग कृष्ण आपल्याला शेवटी शांती सूत्र किंवा पीस फॉर्म्युला सांगणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच संन्यासान् कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघूया. अर्जुनाचा गोंधळ उडालेला आहे. परत मी काय करू? मी संन्यास घेऊ की मी कर्मयोग करू? तर हा त्याचा गोंधळ का उडालेला आहे? आता नीट ऐका. अर्जुनाला पहिल्या अध्यायामध्ये त्यांनी कृष्णाला सांगितलं की ही कारण आहेत. करुणा, आनंद, पाप, पारिवारिक परंपरा नष्ट होतील म्हणून मला युद्ध करायचं नाहीये. प्रत्येकावर कृष्णाने उत्तर दिलंय. तुला स्वजनांबद्दल करुणा वाटते म्हणून कृष्णाने आत्मज्ञान दिलंय. आपण शरीर नाही, आत्मा आहोत आणि आत्मा तर अमर आहे. अर्जुना, तू जरी मारलं तरी आत्मा मरणार नाहीये. मग आनंद नाही. तेव्हा कृष्णाने अर्जुनाला कर्मकांड सांगितला की दोन्हीत आनंद आहे. पाप जेव्हा अर्जुन म्हणाला तेव्हा कृष्णाने बुद्धियोग सांगितला. बुद्धियोग म्हणजे भक्तियोग, की भक्तीमध्ये तू जे काही करशील तुला पाप लागणार नाही. पारिवारिक परंपरा नष्ट होती तेव्हा कृष्णाने त्याला कर्मयोग सांगितला की तुझी ड्युटी जी आहे तू कर, तू आदर्श हो. आणि असं जेव्हा तू आदर्श राहशील तेव्हा तुझ्या राज्यामध्ये शांती नांदेल आणि धर्मही नांदेल. मग आता 3ऱ्या अध्यायामध्ये कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की जो आत्मसाक्षात्कारी असतो असा जो माणूस असतो त्याला कुठलंही कर्तव्य राहत नाही. आणि कर्तव्य न करण्यासाठी त्याला कारणही नसतं. म्हणजे असं त्यांनी सांगितलं. आणि अर्जुनाला असं वाटलं की ठीक आहे, मग मी आत्मसाक्षात्कारी होतो, मी आत्म्याचं ज्ञान मिळवतो, मग मला कर्तव्य करायला नको. आता ऐका पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. परंतु श्लोक नंबर 3रा अध्याय श्लोक नंबर 17. परंतु जो आत्म्यातच रममान झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे आणि जो केवळ आत्म्यातच तृप्त असतो, पूर्ण तृप्त असतो, त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य नसते. श्लोक नंबर 18. आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला
त्याचे विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची देखील गरज नाही. हरे कृष्ण. मग अर्जुनाला काय वाटतं, ठीक आहे की मी काय करीन, मी पुस्तकं उघडीन, अभ्यास करीन, आत्मसाक्षात्कारी होईन, मग मला कर्तव्य करायला नको. आता अर्जुन केवढा ठाम आहे बघा, की मला युद्ध करायचं नाहीये, तो ठाम आहे आणि एक एक वाक्य, एक एक शब्द तो अगदी व्यवस्थित ऐकतोय आणि कृष्णाला सांगतोय, तूच कृष्ण असं म्हणतोयस ना, तर मग मी कर्म करत नाही. आता चौथा अध्याय इकडे ऐका, कृष्णाने काय सांगितलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. चौथा अध्याय 33वा श्लोक. हे परंतप, केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. अंततः हे पार्थ, सर्व कर्म यज्ञांचे पर्यवसन दिव्य ज्ञानामध्ये होते. हरे कृष्ण. आता इकडे शिल प्रभुपादांनी तात्पर्य लिहिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की वेगवेगळ्या प्रकारची यज्ञ असतात. काही जण जर तुम्ही बघितलं आपल्या भारतामध्ये जे मोठे बिझनेसमॅन असतात, तर ते काय करतात, असे खूप चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स उघडतात. म्हणजे उदाहरणार्थ अनाथालय, वृद्धाश्रम किंवा धर्मशाळा, हॉस्पिटल्स, आणि तिकडे गरीब लोकांना ते फुकट औषधं किंवा फुकट ट्रीटमेंट देतात किंवा अन्नदान सेवा सुद्धा बरीच जण करतात. तर हे जे वेगवेगळ्या तऱ्हेचं हे यज्ञ आहे, तर लोक हे यज्ञ का करतात, द्रव्य यज्ञ, कारण त्यांची जी आसक्ती असते पैशाजवळ, ती आसक्ती त्यांची हळूहळू कमी व्हावी म्हणून ते करतात. मग काही जण चातुर्मास करतात आणि त्यामध्ये ते अगदी कडक नियमांचं पालन करतात. साधारण जुलै टू ऑक्टोबर मध्ये हा चातुर्मास असतो. तर तेव्हा ते काय करतात, ठराविक तऱ्हेचं अन्न खातात, ठराविक तऱ्हेच्या अन्नाचा त्याग करतात किंवा दिवसातून एकदाच जेवतात किंवा ते आणि पण त्यांचं खूप असतं. म्हणजे उदाहरणार्थ ते त्यांच्या जीवनामधल्या ज्या सुखसोयी आहे त्या सुखसोयींचा त्याग करतात. काही जण अगदी चातुर्मासामध्ये बघा दाढी सुद्धा करत नाहीत किंवा ते एक व्रत घेतात की आम्ही कुठेही जाणार तर मी पायामध्ये चपला घालणार नाही. तर अशा तऱ्हेने वेगवेगळ्या तऱ्हेचे यज्ञ असतात. हे जे चातुर्मासाचं मी यज्ञ तुम्हाला सांगितलं, त्याला तपोमय यज्ञ असं म्हणतात. आणि काही जण असतात ते अष्टांग योग किंवा हठयोग करतात, जेणेकरून त्यांना सिद्धी मिळवायची असते. मग हा अष्टांग योग झाला. मग काही जण यात्रा करतात, अनेक यात्रा करतात, ठरवतात आम्हाला इकडे जायचंय तिकडे जायचंय, पैसा हे करतात, ते जे काय पैसा त्यांच्याकडे असतो तो सगळा पैसा मला यात्रेला जायचंय इकडे तो त्यांचा पैसा वापरतात. काही जण काय करतात की स्वाध्याय करतात, उपनिषद उघडतात, शास्त्र उघडतात आणि त्यात काय दिलेलं आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करतात. तर इकडे कृष्णाने काय सांगितलंय की हे सर्व काही चांगलं आहे, पण तुम्हाला जर ज्ञान नसेल की बाबा हे करण्या पाठीमागे आपण कोणाला प्रसन्न
करतोय, हे आपण का करतोय, हे जर ज्ञान नसेल तर ते जे काय तुम्ही करताय, मग तुम्ही जप कराल, यात्रा कराल, तुम्ही आणि काही चांगल्या गोष्टी कराल, मंदिरामध्ये जाऊन सेवा कराल, हे जे काय तुम्ही हा त्याग करताय, हे यज्ञ करताय, हे अगदी मेकॅनिकल राहील आणि तुम्हाला कुठलाही त्याग यज्ञ केल्याने तुमची चित्तशुद्धी होते. पण जर तुम्हाला ज्ञान नसेल, ज्ञानाशिवाय तुम्ही हे सगळं केलं तर काय होणार आहे, तुमची चित्तशुद्धी होणार नाही आणि तुम्हाला ते एक मेकॅनिकल होईल. म्हणजे चला आता सकाळी उठायचंय, मला जप करायचा, आता मला मंदिरात जायचंय, सगळं करताय तुम्ही, पण ज्ञान नाहीये. म्हणून इकडे या श्लोकामध्ये कृष्णाने ज्ञानाचा महत्व सांगितलाय आणि त्यांनी सांगितलंय की सर्व यज्ञाचे पर्यवसान ज्ञानामध्ये होते. म्हणजे आता एखादा माणूस खूप मेकॅनिकल जॉब करतोय किंवा तो काही गोष्टी करतोय, पण त्याला ज्ञान नाहीये त्याच्या पाठीमागचं, तर असं होतं की बरेच वर्षांनी कृष्ण त्या अशा लोकांना जे खरोखर खूप छान कर्म करतायत त्यांना ज्ञान देतो. तर शेवट काय आहे की आपण जेव्हा फळाकडे आसक्त राहत नाही तेव्हा आपलं मन शांत होतं आणि आपल्याला ज्ञान मिळतं. मग तुम्ही कुठलंही यज्ञ करा. मग अर्जुनाला वाटतं की समजा जर कुठल्याही यज्ञाचा शेवट ज्ञानामध्ये होणार आहे तर मी युद्ध का करू असं. आता कृष्ण बघूया त्याला कसा समजावून सांगतोय. हे पण 4थ्या अध्यायातलं शेवटचं आहे. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. 4वा अध्याय 42वा श्लोक. म्हणून अज्ञानामुळे तुमच्या अंतकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केले पाहिजे. हे भरत, योगाने सज्ज होऊन उभे राहा आणि लढ. हरे कृष्ण. आत्ताच कृष्णाने सांगितलं तू कुठलंही यज्ञ केलंस तरी त्याचा शेवट ज्ञानामध्ये होणार आहे. आणि त्यांनी सांगितलं की समजा जर तू ही सगळी यज्ञ केलीस आणि जर ज्ञान नसेल तुला तर ते एक मेकॅनिकल होईल की बाबा आपण जप करायचा, मंदिरात जायचं, यात्रा करायची, चातुर्मास करायचा, त्यांनी चित्तशुद्धी होणार नाही. म्हणजे थोडक्यात कृष्णाने ज्ञानाचं महत्व सांगितलं. आता ज्ञान जर मिळवायचं आहे तर मी युद्ध कशाला करू. आणि इकडे कृष्ण काय म्हणतोय, त्याला उभा राहा आणि युद्ध कर. मग आता हे अर्जुनाला समजलं नाहीये. मग आता आपण ऐकूया त्याला कृष्ण समजावून कसा सांगणार आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. संन्यास श्री भगवान उवाच संन्यास कर्मयोगश्च निःश्रेयस्करावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्मत्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, कृष्णाने सांगितलंय तुम्ही कर्म संन्यास घेतला. कर्म संन्यास म्हणजे काय, भौतिक कर्मांपासून संन्यास. म्हणजे भौतिक इच्छा तुमच्या आहेत त्या आधारावर भौतिक इच्छा पुरवण्यासाठी तुम्ही कर्म करायचं नाही. कर्म संन्यास म्हणजे काय, कुठलंच कर्म करायचं नाही असं नाहीये. म्हणजे तुम्हाला कर्म संन्यास म्हणजे जप, ध्यान किंवा होम किंवा मंदिरामध्ये जाऊन सेवा किंवा लोकांकडे जाऊन कृष्णाचं ज्ञान देणं. म्हणजे थोडक्यात कृष्णासाठी जे काय तुम्ही करताय ते बंद करायचं नाही. तुमचा जप नाही बंद करायचा, तुमचा अभ्यास नाही बंद करायचा. फक्त भौतिक इच्छांच्या आधारित
जी कुठली कर्म आपण करतो ती कर्म करायची नाही, याला कर्मसन्यास म्हणतात. आणि कर्मयोग म्हणजे काय, आपण जे काही करतो त्याचं सगळं जे काही फळ आहे ते कृष्णाला द्यायचं, आपण आपल्यासाठी काहीही ठेवायचं नाही. बरं, आता तुम्ही मला सांगा की एक संन्यासी आहे आणि एक कर्मसन्यासी आहे, तर तो पर्वतावर जाऊन राहिलेला आहे किंवा जंगलात गेलेला आहे आणि तिकडे तो व्यवस्थित आपला जप करतोय आणि वाचन चालू आहे, त्याचं सगळं करतोय. आणि दुसरे कर्मयोगी आहे, हे प्रभुपाद आहे. ते काय करतायत, ते ठिकठिकाणी जातायत, लोकांना कृष्णाचं ज्ञान देतायत. ते असं त्यांनी केलेलं म्हटलेलं नाहीये की मी कुठलंही भौतिक कर्म करणार नाही. ते जे काही करताय त्यांना जे काय मिळतंय ते परत कृष्णाला देताय. त्यांना जे काही पैसा मिळतोय तो पैसा घेऊन ते पुस्तकं छापतायत, ते लोकांकडे जाऊन सांगतायत तुम्ही कृष्ण नाम का घेतलं पाहिजे. आता तुम्ही मला सांगा मध्ये श्रेष्ठ कोण आहे, हे तुम्ही मला सांगा की कर्मयोगी श्रेष्ठ आहे की कर्मसन्यासी, सांगा. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? हो माताजी. सांगा. अजित सिंग पवार, प्रभुजी बोला. कर्मसन्यासी. कर्मसन्यासी श्रेष्ठ आहे, जो एकटाच पर्वतावर जाऊन बसलेला आहे. बरं, संदीप प्रभुजी. जय श्री कृष्ण माताजी. हा बोला. कर्मयोगी बरोबर. त्याच्यामुळे संदीप प्रभुजी. तो खूप जणांना ज्ञान देऊ शकतो आणि खूप जणांना कृष्णाच्या भक्तीत तो आणू शकतो. हा, संजीव प्रभुजी तुम्हाला काय सांगायचंय? कर्मयोगी श्रेष्ठ आहे. बरोबर, कर्मयोगी श्रेष्ठ आहे. कारण हा जो कर्मयोगी आहे हा भलं जरी यांनी काही भौतिक कर्म केली तरी तो सगळं फळ कृष्णाला देतोय. तो काय करतोय, लोकांपर्यंत जातोय. आपल्याकडे आलेला पैसा तो काय करतोय, कृष्णाचं ज्ञान छापण्यासाठी पुस्तकं लिहितोय. आणि हा जो योगी आहे लोकांपर्यंत जातोय, मग तो कसाही जाईना, गाडीनी जाईना, ट्रेननी जाईना, प्लेननी जाईन, कशाही तऱ्हेने तो जाईल, पण लोकांपर्यंत कृष्णाचं ज्ञान देतोय. तर कर्मयोगी हा श्रेष्ठ आहे. आणि तेच इकडे कृष्णानेही तेच सांगितलंय, कर्मयोगो विशिष्यते. हा, आता मी हे का कधी कधी लोक म्हणतात की तुम्ही जॉब काय करता. आम्ही बघा जाऊन किती लोकांची सेवा करतोय, गरीब लोकांची सेवा करतो, आम्ही अन्नदानासाठी पैसा देतोय, नुसतं जॉब नाही करत. काही जण म्हणतात की मानव सेवा हीच माधव सेवा आहे. ऐकलंय का तुम्ही हे? आणि तुम्हाला पटतंय का हे की मानव सेवा हीच माधव सेवा आहे? सांगा, पटतंय तुम्हाला की नाही? अनंत प्रभुजी. हो बरोबर आहे. हा, बरं, तुम्हाला पटतंय की मानव सेवा हीच माधव सेवा आहे. पण शास्त्रामध्ये तसं सांगितलं नाही. का सांगितलं नाही ते ऐका. ही गोष्ट श्रीमद भागवतम मध्ये 10व्या स्कंदामध्ये आहे. तर नृग राजा नावाचा एक खूप मोठा राजा होता आणि तो कर्मकांडी होता. त्याला त्याची जी प्रजा होती त्या प्रजेवर तो खूप प्रेम करायचा आणि अगदी जणू काही प्रजा म्हणजे आपलीच मुलं आहेत अशा तऱ्हेने त्यांनी राज्य केलं, अशा तऱ्हेने आपल्या प्रजेचं पालन केलं. आणि
तो दर महिन्यातून एकदा दोनदा आपला वेश बदलून गावामध्ये आपल्या राज्यामध्ये फिरायचा आणि लोक का दुखी आहेत, काय कमी आहे हे जाणून घ्यायचा आणि मग तो दान करायचा. तो खूप अत्यंत दानशूर होता आणि त्याच्याबद्दल श्रीमद भागवतम मध्ये लिहिलेलं आहे की तो इतका दान करायचा म्हणजे जसे तारे असं म्हणतात, किंवा जितके वाळूचे कण या पृथ्वीवर आहेत, किंवा जितक्या पावसाच्या धारा पृथ्वीवर पडतात इतकं दान तो करायचा. वेगवेगळ्या तऱ्हेचं दान करायचा. कधी अन्न दान करायचा, कधी द्रव्य दान करायचा, कधी वस्त्र दान करायचा, कधी गोदान करायचा. आणि अशा तऱ्हेने त्याची जी प्रजा होती ती खूप सुखी होती. त्यांच्याकडे कधी असं झालं नाही की माझ्याकडे हे नाहीये ते नाहीये. असं एकदा त्यांनी ठरवलं आपण गोदान करूया आणि त्यांनी गाई आणि गाईचं वासरू म्हणजे सवत्स गोदान त्यांनी केलं. आणि असंही त्या ज्या गाई आणि त्यांची वासरं होती त्यांना खूप छान सजवलं. त्यांना त्यांच्या गळ्यामध्ये सोन्याची घंटा होती. त्यांची शिंग सुद्धा सोन्याची होती. त्याच्या पाठीवर सुंदर रेशमी शाल घातली होती. तर अशा तऱ्हेने अलंकार घालून गाई आणि वासरू असं त्यांनी दान केलं आणि खूप ब्राह्मण दान गाई घेऊन जात होत्या आणि प्रत्येक ब्राह्मणाला त्यांनी 10,000 गायींचं दान केलं. आणि एक ब्राह्मण त्याचा कळप घेऊन चालला होता आणि तो जात असताना त्यांनी त्याच्या लक्षात आलं की एक गाय जी आहे ती कळप सोडून राजवाड्याच्या दिशेने पळत चाललेली आहे. म्हणून तो त्या गायीच्या मागे मागे पळत गेला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की ही गाय आता आणि एका दुसऱ्या कळपामध्ये मिसळलेली आहे आणि मृगराजा तो कळप दान करतोय आणि शेवटचा ब्राह्मण होता आता. मग त्यांनी पटकन राजाला येऊन सांगितलं की अहो माझी गाय जी आहे ती या कळपात आलेली आहे, मला ती परत द्या. तेव्हा राजानी जे दान दिलं होतं त्या शेवटच्या ब्राह्मणाला सांगितलं की ही गाय या ब्राह्मणाची आहे, तुम्ही त्याला परत द्या. तर हा ब्राह्मण म्हणाला की नाही, तुम्ही एकदा मला दान केलंय, दान केलेली गोष्ट परत करता येत नाही. मग राजा म्हणाला की मी तुम्हाला त्या बद्दल 1,00,000 गायी देईन, तुम्ही ती गाय या ब्राह्मणाला द्या. मग हा ब्राह्मण म्हणाला मी बिलकुल नाही देणार. मग ज्या ब्राह्मणाची गाय पळून आली होती त्या ब्राह्मणाला सांगितलं की मी तुला 1,00,000 गायी देईन. मग हा ब्राह्मण म्हणाला नाही, मला तीच गाय हवी आहे. असं म्हणून हे दोघही ब्राह्मण मग नंतर आपापल्या घरी गेले आणि असंतुष्ट राहिले. असंतुष्ट राहिल्यामुळे राजाला खूप वाईट वाटलं आणि मग काही दिवस गेले. तो नंतर जेव्हा त्याचा अंतकाळ आला तेव्हा त्याला यमदूत घ्यायला आले आणि त्या यमदूतांनी बघितलं अरे हा खरं तर पुण्यात्माच आहे, नक्की याला घेऊन जायचं आहे का यमलोकात. पण ते लिहिलेलं होतं तिकडे की याचा पुढचा प्रवास यमलोकात असणार आहे, म्हणून ते घेऊन गेले. मग यमराजाने त्याचं अकाउंट बुक उघडलं आणि जेव्हा बघितलं तेव्हा त्यांनी सांगितलं अरे तू खरोखर पुण्यात्मा आहेस, तुझ्या हातून चुकून एक पाप कर्म घडलं. आता तू एवढा पुण्यात्मा आहेस म्हणून मी तुला विचारतोय, तुला कुठलं फळ पहिलं हवंय, चांगल्या कर्माचं की पाप कर्माचं? मृगराजा म्हणाला मला पाप कर्माचं फळ अगोदर हवंय. मग तो पुढच्या जन्मी सरडा झाला आणि
सरडा अरण्यामध्ये हजारो वर्ष फिरत होता आणि एके दिवशी फिरता फिरता तो एका विहिरीमध्ये येऊन पडला. त्या विहिरीमध्ये पाणी नव्हतं आणि ती विहीर, त्या विहिरीतून त्याला बाहेर यायचं होतं, पण त्याला येता येत नव्हतं. तर एक दिवस याच अरण्यात कृष्ण, त्याच्या अष्टराण्या आणि त्यांची मुलं ही सगळी आली होती तिकडे आणि त्या मुलांनी बघितलं ही विहीर आणि हा सरडा तो वर यायचा प्रयत्न करतोय पण त्याला वर येता येत नाहीये. म्हणून ती मुलं कृष्णाकडे गेली आणि कृष्णाला सांगितलं की तुम्ही या सरड्याला बाहेर काढा. मग कृष्णाने आपल्या डाव्या हाताने त्या सरड्याला बाहेर काढलं. आता कृष्णाच्या दिव्य स्पर्शामुळे काय झालं, या सरड्याचं रूपांतर झालं आणि त्याला दिव्य शरीर मिळालं. आता हा राजा आणि सुंदर दिसत होता. त्याच्या डोक्यावर सोन्याचा मुकुट होता, खूप सुंदर वस्त्र होते आणि त्यांनी तो कृष्णाच्या चरणांवर नतमस्तक झाला आणि कृष्णाने सांगितलं की आता हे बघ, इकडे स्वर्गाहून विमान आलेलं आहे, या विमानात बस आणि स्वर्गामध्ये खूप सुखाचा आनंदाचा उपभोग घे. आता बघा इकडे या गोष्टीत आपल्याला काय लक्षात येत आहे की या नृगराजाने तो कर्मकांडी होता. तो त्याला त्याच्या स्वतःसाठी त्याला काही नको होतं, पण त्याची इच्छा होती की माझी प्रजा सुखी राहावी, म्हणून तो खूप दान करायचा. हे चांगलं कर्म झालं, पण कुठेही दानाच्या मध्ये त्यांनी कृष्णाला ठेवलं नाही, त्यांनी कृष्णासाठी काही केलं नाही, तर स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी, म्हणजे ही एका तऱ्हेची इंद्रिय तृप्तीच झाली की मला माझ्या प्रजेला सुखी ठेवायचंय, मला माझी प्रजा आनंदी बघायची आहे. तर कुठेही कृष्ण नव्हता इकडे. त्याच्यामुळे कृष्णाने त्याला सांगितलं नाही, अरे तू किती लोकांची सेवा केलीस, किती लोकांची दुःखे तू दूर केलीस, खरोखर आता तू माझ्या धामामध्ये ये, असं नाही सांगितलं. कृष्णाने काय सांगितलं त्याला की विमान आलेलं आहे, तू स्वर्गात जा. मग तो स्वर्गात स्वर्गात गेला. त्याला आता ज्ञान झालं. का ज्ञान झालं? कारण आपण जेव्हा अनेक वर्ष खूप चांगल्या तऱ्हेने वागतो, लोकांची सेवा करतो, कृष्णाला दया येते आणि शेवटी तो आपल्याला ज्ञान देतो आणि मग ते ज्ञान मिळाल्यावर मग आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आता इकडे हा इस्कॉन मध्ये जेव्हा केव्हा दान करायचं असेल, अन्नदान असू दे किंवा पुस्तकांचं दान असू दे, कुठल्याही तऱ्हेचं दान असू दे, ते पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करतात आणि मग ते ज्या लोकांना दान करायचं असेल त्या लोकांना दान करतात. पहिल्यांदा कृष्णाला मध्ये ठेवतात आणि मग इतरांना देतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. प्रपंचिकतया बुद्धया हरि संबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यागः वैराग्यं फल्गु कथ्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मोक्ष प्राप्तीसाठी असुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण. आता हे श्रील रूप गोस्वामी जे वृंदावनचे जे 6 गोस्वामी होते त्यामधले एक आहेत. तर त्यांनी काय सांगितलंय की आपण म्हणायचं ही गोष्ट भौतिक आहे, या गोष्टीचा मी त्याग करतो, ही गोष्ट माया आहे, या गोष्टीचा त्याग करतो. हे जे त्याग आहे याला फल्गू म्हटलेलं आहे. फल्गू म्हणजे काय? इकडे चुकून फाल्गू आहे पण ते फल्गू पाहिजे. फल्गू म्हणजे काय? एक नदी आहे
ती बिहारमध्ये आणि ती जमिनीच्या खालून जाते. वरून बघितल्यावर आपल्याला नदी दिसत नाही, पण ती खाली असते. त्याचप्रमाणे आपण जेव्हा त्याग करतो तेव्हा आपल्याला असं वाटतं, हो बघा मी केवढ्या भौतिक गोष्टींचा त्याग केलेला आहे. पण तो त्याग कसा असतो? तो मिथ्याचारी असतो किंवा फल्गू असतो. आतमध्ये आपण खऱ्या मनाने तो त्याग झालेला नसतो, कारण आपल्याला ज्ञान नसतं. आता श्रील प्रभुपाद सांगतात की एकदा ते जर्मनीमध्ये होते आणि तिकडे इस्कॉन मंदिरामध्ये एक रिपोर्टर आला आणि त्या रिपोर्टरनी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला. तो रिपोर्टर म्हणाला, तुम्ही संन्यासी आहात, पण आम्हाला इकडे काय दिसतंय? तुम्ही केवढ्या मोठ्या मंदिरात राहता, तुम्ही चांदीच्या प्लेटमध्ये, चांदीच्या ताटामध्ये जेवता, तुमचा चांदीचा पेला आहे, चांदीच्या पेल्यातूनच तुम्ही पाणी पिता आणि तुम्ही इकडे तुमच्या हाताखाली कितीतरी लोक आहेत, कितीतरी तुमचे शिष्य आहेत, ते तुमची सेवा करताय. मग आम्ही असं कसं मानू की तुम्ही संन्यासी आहात? मग श्रील प्रभुपादांनी आणि त्याशिवाय तुम्ही नेहमी मोठमोठ्या गाड्यांमध्ये आणि प्लेन मधून एकसारखा प्रवास करत असता. मग श्रील प्रभुपाद म्हणाले की आम्ही जिकडे जिकडे जातो तिकडे तिकडे कृष्ण प्रसार करायला जातो. आमच्याकडे अनेक गाड्या आणि व्हॅन्स आहेत. मग त्यांनी त्यांच्या एका शिष्याला बोलवलं आणि सांगितलं त्याला की आपल्याकडे किती गाड्या आहेत. मग त्या शिष्यानी सांगितलं त्या रिपोर्टरला, आमच्याकडे 9 व्हॅन्स आहेत आणि एक सोन्याची गाडी आहे जी आम्ही आमच्या गुरूंसाठी ठेवली आहे, त्यांच्या सेवेसाठी आम्ही ही गाडी ठेवली. मग प्रभुपाद म्हणाले की आपलं हे सगळं आपलं आहे का? नाही. मग जर आपलं हे सगळं नाहीये तर मग आपण त्याग करू शकतो का या सर्व गोष्टींचा? आपण त्याग करू शकत नाही, कारण ते आपलं नाहीच आहे. हे सगळं कृष्णाने आपल्याला दिलंय आणि कृष्णाच्या सेवेसाठी हे सगळं वापरायचंय. आता आपलं शरीर, आता आपण काय म्हणू, जेव्हा एखाद्या माणसाचा मृत्यू होतो तेव्हा आपण काय म्हणू की हे जे शरीर आहे हे कोणाचं आहे? हे शरीर त्याला त्याच्या आई वडिलांपासून मिळालंय म्हणून ते आई वडिलांचं आहे. नाही, मग मुलं बायका म्हणतील, त्याची बायको म्हणेल नाही हे आमचे आहे, हे माझे वडील आहेत, त्याच्यामुळे या शरीरावर माझा हक्क आहे. पण आता मेल्यानंतर काय करतो आपण? शरीर अग्नीला अर्पण करतो. म्हणजे काय शरीर अग्नीचं झालं का? किंवा काही जण पृथ्वी मध्ये त्याचं दफन करतात. मग आपण असं म्हणू का की हे शरीर जे आहे हे पृथ्वीचं आहे? किंवा काही पारसी लोक असतात, त्यांच्यामध्ये ते एका विहिरीमध्ये त्या सगळ्या ती मृत शरीरे फेकतात आणि मग तिकडे गिधाड आणि इतर असे प्राणी येऊन खातात. मग आपण असं म्हणतो की हे जे शरीर आहे हे या प्राण्यांचं आहे? नाही, नारद मुनींनी सांगितलंय की हे शरीर या कोणाचंही नाहीये, हे शरीर आपल्याला कृष्णापासून मिळालंय आणि हे शरीर कृष्णाचं आहे. आणि असं जाणून हे शरीराचा वापर जेव्हा आपण कृष्ण सेवेसाठी करतो त्याला वैराग्य म्हणतात, त्याला संन्यास म्हणतात. असं नाही की हे जे शरीर आहे हे माझं आहे किंवा मी हे शरीर माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी वापरणार, असं नाही. त्याच्यामुळे जेव्हा आपण त्याग करतो तेव्हा लक्षात ठेवलं पाहिजे की या जगामध्ये कुठलीच गोष्ट आपली नाहीये. मग आपण त्याग
कोणाचा करणार, सर्व काही कृष्णाचं आहे. ज्याप्रमाणे शिल प्रभुपाद एकदा लेक्चर देत होते. लेक्चर देत असताना त्यांचा माईक होता, तर तो जो माईक होता ते म्हणाले हा पंचमहाभूतांचा बनलेला माईक आहे. पण आता हा जो माईक आहे हा भौतिक नाहीये, हा दिव्य आहे. कारण मी त्याचा उपयोग कोणासाठी करतोय, कृष्णाचं ज्ञान इतरांना देण्यासाठी मी त्याचा उपयोग करतो. जर मी असं म्हटलं की हा जो माईक आहे हा भौतिक आहे, मी कुठल्याही भौतिक गोष्टी वापरणार नाही, तर हे जे वैराग्य किंवा हे जे हा जो संन्यासाचा प्रकार होतो तो अपूर्ण होतो किंवा त्याच्यामध्ये ज्ञान नसल्यामुळे आपण त्या गोष्टीला म्हणू शकत नाही की हा त्याग आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहो दुःख सुखं बंधात् प्रमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाला युद्ध करायचंय. अर्जुनाच्या मनात काय आहे की हे घोर कर्म मला करायचं नाहीये. आता इकडे कृष्ण सांगतोय की आपण आपल्या कर्माचा द्वेष करता कामा नये. म्हणजे आपल्याला फळ तर जे काही कर्म करतो ते कृष्णाला अर्पण करायचंय, पण कर्म पण कसं करायचंय, आनंदाने करायचंय. त्यात द्वेष असला नाही पाहिजे, फळाची इच्छा तर नाहीच नाही. म्हणजे या दोन्ही गोष्टी असल्यावर आपण म्हणू शकतो की हा माणूस संन्यासी आहे. असं नाही चिडून रागाने कर्म करायचा नाही, आनंदाने कृष्णाच्या आनंदासाठी केला पाहिजे, फळही त्याला द्यायला पाहिजे. आणि कर्माचा आपण द्वेषही करता कामाने आनंदाने केलं पाहिजे. आणि मग असं झाल्यावर काय होतं, कृष्ण आपल्याला सांगतो आपण सर्व द्वैतांपासून मुक्त होतो. आता द्वंद्व म्हणजे काय, हे मनाचं कार्य. मला हे आवडतंय, मला हे आवडत नाहीये, मला हे हवंय, मला हे नकोय. हे जे द्वंद्व आहे हे मनाचं कार्य आहे. का द्वंद्व मनामध्ये का उठतात, कारण मी भोगता आहे, मला एन्जॉय करायचं, मला ही गोष्ट आवडते, मला ही गोष्ट आवडत नाही. का, कारण मी भोगता आहे, मनाला एन्जॉय करायचंय. पण ज्या वेळेला तुम्हाला ज्ञान होतं की कृष्ण हा भोगताय, हे आता शेवटच्या श्लोकामध्ये आहेत तर मी तेव्हा समजावून सांगणार आहे. कृष्ण भोगताय, तो सुप्रीम एन्जॉयर आहे. जेव्हा आपल्याला हे ज्ञान पूर्ण तत्वतः समजतं त्यावेळेला आपल्या मनामध्ये द्वंद्व उठत नाही. हे चांगलं आहे, हे वाईट आहे, कारण आपण जे काय करतोय ते कृष्णासाठी करतोय, आपल्यासाठी काही नाहीये. मग अशी मानसिकता ठेवल्यावर आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. आता इकडे त्यांनी एक गोष्ट सांगितली आहे या स्लाइड मध्ये. हरिदास ठाकूर नावाचे कृष्णाचे खूप मोठे भक्त होते. आणि ते मुस्लिम होते. ते 3 लाख वेळेला हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचे आणि झोपायचे 1.5-2 तासच. जे काय मिळेल फळं वगैरे असंच खायचे. आणि कृष्णाचा जो भक्त असतो तो कसा असतो, तो नेहमी प्रसिद्ध होतो. तर हरिदास ठाकूरांचं दर्शन घ्यायला अनेक लोक येत असे. आता तिकडचा जो लोकल काझी होता
त्याला खूप राग आला. एकतर हा मुसलमान त्यावर आणि तो हरे कृष्णाचा जप करतोय आणि सगळे हिंदू लोक त्याला भेटायला येत आहेत, त्याला नमस्कार करतायत वगैरे, आणि हा खूप प्रसिद्ध होत गेला. मग त्याला असं वाटलं की या हरिदास ठाकूरांना आता मी बदनाम करेन, म्हणून तो काय करतो, तो एका वेश्येला बोलवतो आणि सांगतो की तू या हरिदास ठाकूरांकडे जा, त्यांना बदनाम कर आणि तुझं सगळं रितसर जे काय करायचंय, पोलीस स्टेशन मध्ये जाऊन कंप्लेंट करायची आहे वगैरे, ती सगळं मी करेन. म्हणून ती एक वेश्या असते, ती तयार होते आणि ती संध्याकाळच्या सुमारास हरिदास ठाकूरांच्या घरी जाते आणि हे आपले जप करत असतात. आणि ती हरिदास ठाकूरांना म्हणते की मला काही तुमच्याकडे बोलायचंय. मग हरिदास ठाकूर म्हणतात, हो ठीक आहे, मी बोलतो, माझा जप करतो, माझा जप पूर्ण झाला ना की निश्चितच मी बोलू, तुम्ही व्हरांड्यामध्ये बसा. मग ती बाहेर बसते, इकडे हे जप करत असतात आणि संध्याकाळ होते, पूर्ण जाते, रात्र होते, पहाट होते, तरी यांचा जप संपत नाही. सकाळपर्यंत ती थांबते आणि निघून जाते. परत दुसऱ्या संध्याकाळी येते, परत तीच गोष्ट होते. ती परत हरिदास ठाकूरांना सांगते की मला तुमच्याकडे काहीतरी बोलायचंय. हरिदास ठाकूर म्हणतात, हो हो, आज ना मी माझा जॉब लवकर संपवतो. हा, काल मी तुमच्याकडे बोलू शकलो नाही, त्याबद्दल मी माफी मागतो, तुम्ही व्हरांड्यामध्ये बसा. आणि ती परत जप, हरिदास ठाकूर परत जप करायला लागतात आणि परत संध्याकाळ, रात्र, पहाट होते आणि सकाळी ही बाई जाते घरी. तिसऱ्या दिवशी ही परत तेच होत. आता सकाळ जेव्हा झाल्यावर ही जी वेश्या आहे ही खूप चिडते आणि ही हरिदास ठाकूरांना म्हणते की असं काय आहे की तुम्हाला स्त्री सुखामध्ये आनंद वाटत नाही आणि या तुम्हाला तुमच्याकडे अशी कुठली गोष्ट आहे की जी एका स्त्री सुखापेक्षाही तुम्हाला त्याच्यातून जास्त आनंद मिळतोय. मला हे जाणायचंय. माझ्यासाठी अनेक पुरुष थांबतात, मी कधीच कोणासाठी थांबलेले नाही. आता तुम्हाला जो आनंद तुम्हाला मिळतोय किंवा जो स्त्री सुखापेक्षा सुद्धा आनंद श्रेष्ठ आहे, तो आनंद मलाही चाखायचा आहे. काय आहे असं तुमच्याकडे? मग हरिदास ठाकूर सांगतात की मी याच प्रश्नासाठी थांबलो होतो, आता मी तुझ्याकडे बोलीन, पण बोलायच्या अगोदर तू तुझ्या घरी जा, तुझे जे सुंदर लांब केस आहेत ते काप, टक्कल कर, तुझ्याकडे असलेले सगळे दागिने विक आणि जे काय पैसे मिळतील ते कृष्णाच्या मंदिरात जाऊन दे. तुझ्या सगळ्या साड्या आहेत त्या सुद्धा विक आणि पैसे येतील ते कृष्ण मंदिरात दे. तुझं घर सगळं विक, पैसे कृष्ण मंदिरात दे आणि इकडे ये, संन्यासाचा वेश घालून ये. मग ती वेश्या खरंच करते, सगळे केस कापते, सगळे दागिने, साड्या, आपलं घर सुद्धा विकते आणि मग हरिदास ठाकूरांकडे एक भगवी साडी घालून येते. मग हरिदास ठाकूर तिला दीक्षा देतात आणि महामंत्र म्हणायला सांगतात आणि महामंत्राचं महात्म्य सांगतात. मग ही तिला सांगतात की बाहेर अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे, त्या तुळशी कडे बसून हरे कृष्णाचा महामंत्राचा जप कर. आणि ती जप करायला लागते आणि पुढे ही वेश्या जी आहे ही मोठी संन्यासी, मोठी वैष्णवी म्हणून प्रख्यात होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रम इवाम्भसा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो आणि परमात्म्याला समर्पण करतो त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही
हरे कृष्ण. आता इकडे एकसारखं कृष्णाने सांगितलंय तुम्ही तुमचं कर्तव्य करा, ड्युटी करा. म्हणजे काही काही लोकांना वाटतं बघा की कृष्ण भावना भावी जीवन म्हणजे रिटायर लाईफ, आपण घरी बसायचं, हातात जपमाळ घ्यायची, असं नाहीये. इकडे कृष्ण काय सांगतोय, तुम्ही कर्म केलं पाहिजे, तुम्ही तुमची ड्युटी केली पाहिजे, तुमची ड्युटी सोडायची नाही, त्याचा त्याग करायचा नाही. त्याग कुठला करायचा आहे, तुमच्या इच्छांचा त्याग करायचा. ज्या इच्छा जड इच्छा आहेत किंवा ज्या इच्छा भौतिक इच्छा आहेत त्या इच्छांचा त्याग करायचा आहे, बाकी नाही. तुम्हाला तुमचं कर्तव्य हे केलंच पाहिजे. पण ते कर्तव्य कसं करायचं, आसक्ती नसली पाहिजे तुम्हाला. म्हणजे आता हे तुम्हाला उत्तम उदाहरण म्हणजे श्रील प्रभुपाद हे यांना कुठलीही आसक्ती नव्हती. ते अगदी त्यांनी प्रेमाने कृष्णाचं ज्ञान, कृष्णाचं नाम आणि लोकांना त्यांनी जाऊन समजावून सांगितलं. आणि ते स्वतः हे जे सगळी अमेरिकन लोक होते, जे हिप्पी होते, ते कसे होते, ते दारू प्यायचे, सिगरेट ओढायचे, पण त्याचा यत्किंचित सुद्धा श्रील प्रभुपादांवर परिणाम झाला नाही. म्हणजे ज्याप्रमाणे पाण्यामध्ये कमळ हे कमळाचं दल आहे, कमळाचं पान आहे, त्याच्यावर पाणी जरी पडलं तरी हे ओलं होत नाही. म्हणजे त्याचप्रमाणे अगदी या पापकर्म करणारे जे फॉरेनर्स होते, हिप्पी होते, त्यांच्यामध्ये राहून देखील त्यांच्यावर काहीच तो परिणाम झाला नाही, पाप कर्माचा प्रभाव पडला नाही. का नाही पडला, कारण एक तर ते आपलं कर्तव्य करत होते. हे कर्तव्य हे कर, हे ते गुरु आज्ञा जी होती त्या आज्ञेचे ते पालन करत होते. आणि त्यांना काही आसक्ती नव्हती, मला हे पाहिजे, मला इतके पैसे पाहिजे. त्यांच्या बँक बॅलन्स 0 होता, म्हणजे त्यांचा बँक बॅलन्सच काही नव्हता. आवाज येतोय का? नाही माताजी. येते 10 मिनिटामध्ये. माताजी, आवाज येतोय मॅडम. माताजी मी आवाज येतो, आवाज. आता आपण इकडे शिकणार आहोत किंवा ऐकणार आहोत की शास्त्र आपल्याला काय सांगतं, की नम्र कोण आहे, हे आपण आता ऐकणार आहोत. त्या अगोदर मला तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं नम्र म्हणजे काय? कोण सांगणार आहे? तुम्हाला अनम्यूट करायला येत आहे ना? बोला, नम्र म्हणजे कोण? संदीप प्रभूजी. जय श्री कृष्ण माताजी. हम्म. नम्र म्हणजे जो एखाद्याबद्दल समजा कृतज्ञ आहे किंवा कोणत्या गोष्टीसाठी तो पूर्ण समर्पण करत आहे, नम्रतेने, म्हणजे स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या मनाने तो दुसऱ्या पुढे जे नम्रतेने काय म्हणू आपण त्याला, आलं माझ्या लक्षामध्ये काय म्हणायचंय तुम्हाला. ठीक आहे. आणि कोणाला काही ऍड करायचंय काय आणि सांगायचंय नम्र म्हणजे कोण?
अनंत प्रभूजी. येस माताजी, मी सांगू. बोला. सुजाता माताजी बोला. हा. नम्र म्हणजे की सगळं करूनही मी काहीच केलं नाही असा जो आविर्भाव दाखवतो तो नम्र. आणि खूप हा. ज्ञान असूनही नाही, माझ्यापेक्षा अजून बऱ्याच लोकांना जास्त ज्ञान आहे असं जो दाखवतो तो म्हणजे नम्र. म्हणजे सगळं असूनही माझ्याजवळ काहीच नाही, सगळं करूनही मी काहीच केलं नाही असा जो दाखवतो किंवा असा जो वाटतो त्याला नम्र म्हणता येईल माझ्या. बरोबर. संजीव प्रभूजी. मॅडम, नम्र म्हणजे ज्ञानी माणूस, ज्याने खरं ज्ञान घेतलेलं आहे. बरोबर. आणि अजित सिंग पवार प्रभूजी. मॅडम, जे संत एकनाथ महाराजांबद्दल जो प्रसंग सांगितलेला आहे ना, की ज्यावेळेस ते आंघोळीला गेले होते आणि तो तिकडे एक दुष्ट माणूस होता आणि प्रत्येक वेळेस ते त्याच्या अंगावर थुंकायचे आणि हे परत जाऊन आंघोळ करून यायचे गंगाचं. तर ज्यावेळेस हे सगळं चक्र थांबलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तो त्याचा कर्म करत होता, मी माझा कर्म करत होता. तर जी त्यांची वृत्ती होती ती वृत्ती म्हणजे नम्रपणा. बरोबर आहे. बरं, सर्वांची उत्तरं बरोबर आहे. पण आता इकडे शास्त्र आपल्याला काय सांगतंय आपण ऐकूया. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिनः. हरे कृष्ण. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा म्हणजे बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. म्हणजे ज्या माणसाची समान दृष्टी आहे किंवा जो प्रत्येक भूतामध्ये ब्रह्माला बघतो असा जो कोण आहे त्याला आपण नम्र म्हणतो. मग ही विद्या विनय संपन्ने म्हणजे त्याच्याकडे आत्मविद्या आहे आणि त्याच्यामुळे नम्रता त्याच्यामध्ये आली आहे. म्हणजे हा माणूस जो आहे, एखादा चांडाळ असेल, एखादा कुत्रा असेल किंवा एखादा पंडित असेल, गाय हत्ती असेल, या सर्वांमध्ये तो परमात्मा बघतो. याला ब्रह्मभूत स्तर म्हणतात. आणि जेव्हा या स्तरावर पोचतो तेव्हा खरी नम्रता आपल्यामध्ये येते. ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यन्तवन्त कौन्तेय न ते शूरमते बुधः. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखांच्या स्रोतांमध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळेच ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. आता जो भौतिक माणूस असतो त्याला आनंद घ्यायचा एकच मार्ग माहित असतो, तो इंद्रियांच्या मार्फत आनंद घेत असतो. आणि जो आत्मसाक्षात्कारी माणूस असतो तो आनंद आपल्या आत्म्यातून घेत असतो. म्हणजे आत्माराम आपण म्हणतो ना, की तो कृष्णाकडे कनेक्टेड असतो. त्याच्यामुळे त्याची जी इंद्रिय असतात ती अतिंद्रिय झालेली असतात. तो आतमध्ये बघत असतो. बाहेरच्या जगाबद्दल त्याचं जे आकर्षण आहे ते संपलेलं असतं, कारण तो आत्मसाक्षात्कारी असतो. मला एकच मिनिट द्या. तर आता आपण जेव्हा आपल्या इंद्रियातून आनंद घेतो तेव्हा काय होतं हे त्यांनी सांगितले. हे सांगण्यासाठी हे भागवतम मध्ये उदाहरण दिलेलं आहे. ही स्लाइड त्यांनी केलेली आहे. तर हे जे ही जी पाखरं असतात
यांना पतंग हे म्हणतात, मॉथ किंवा ड्रॅगन फ्लाय किंवा मला वाटतं चतुर पाखरं सुद्धा म्हणतात. तर ही जी पाखरं आहेत, जर तुम्ही बघितलं ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये जेव्हा व्हरांड्यामध्ये वगैरे दिवा लावलेला असतो मोठा, नाही तर बाल्कनीमध्ये, तेव्हा ही खूप पाखरं येतात, इकडे दिव्याला चिकटतात आणि सकाळी बघितलं ना खाली या पाखरांचा ढीग पडलेला असतो. तर ही जी पाखरं असतात त्यांचा जो सेन्स ऑफ विजन असतो, म्हणजे जी दृष्टी असते, ती जी इंद्रिय असतात, ती इंद्रिय जी आहे ती प्रकाशाकडे खूप आकर्षित होतात, भयंकर आकर्षित होतात आणि ते प्रकाशाकडे, त्या बल्बकडे जातात, चिकटतात आणि मरतात. म्हणजे त्यांचा जो विजन म्हणजे जी त्यांची दृष्टी जी आहे ती दृष्टी प्रकाशाकडे आकर्षित होते आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. मग इकडे हरण दाखवलंय. हरणाला काय आवडतं? खूप चांगलं संगीत आवडतं. मग त्याला पकडायचं असेल तर शिकारी चांगलं संगीत वाजवतो आणि ते हरण लगेच आकर्षित होतं आणि ते येतं आणि जाळ्यात अडकतं. तर इकडे त्याचे जे कान असतात, ही इंद्रिय जी आहे ती इतकी आकर्षित होतात संगीताकडे की तो हरण तिकडे जातो आणि तो जाळ्यात सापडतो. मग हा भुंगा दाखवलाय. तुम्ही जर भुंगा बघितला असेल तर तो लाकडातून सुद्धा पोखरून दुसऱ्या बाजूनी बाहेर येऊ शकतो. पण हाच भुंगा जेव्हा एका फुलामध्ये मध गोळा करायला जातो, म्हणजे इकडे त्याचं नाक जे आहे त्याला सुगंध खूप आवडतो, तो तिकडे आकर्षित होतो आणि तिकडेच या फुलामध्ये तो इतका आसक्त होतो की तो बाहेरच येत नाही. संध्याकाळ झाल्याबरोबर काय होतं, त्या पाकळ्या बंद होतात, प्राणवायू न मिळाल्यामुळे तो भुंगा मरतो. म्हणजे हा भुंगा जो लाकडातून पोखरून दुसऱ्या बाजूनी बाहेर येऊ शकतो, तो फुलामध्ये आसक्त होऊन त्याचं मरण येतं. आणि इकडे त्यांनी मासा दाखवले. त्याची जिव्हा जी आहे ही जिव्हा अतिशय बलवान असते. त्याला सारखं तो काही दिसलं की मासा तोंड उघडतो आणि खातो. म्हणून माशाला पकडायचं असेल तर कोळी बेट लावतात, म्हणजे असं हुक असतं आणि त्या हुकला ते काहीतरी खाण्याची गोष्ट लावतात आणि हा मासा खायला जातो आणि बरोबर अडकतो आणि जाळ्यामध्ये सापडतो. अशा तऱ्हेने ही प्रत्येक एक इंद्रिय जी आहे ती या प्राण्यांना त्यांच्या मरणाकडे घेऊन जातात. आता इकडे मी तुम्हाला पशु राज्यामध्ये सांगितलंय की प्रत्येकाचं एक इंद्रियच फक्त बलवान आहे आणि तरी त्यांना किती लवकर मृत्यू आलाय. आणि माणसाचं काय आहे, माणसाची पाचीच्या पाची इंद्रिय अतिशय बलवान आहे. इकडे त्यांनी आणि एक उदाहरण दिलंय हत्तीचं. जर एका हत्तीला पकडायचं असेल तर काय करतात, मोठा खड्डा खणतात आणि त्याच्यावर गवत ठेवतात आणि दुसऱ्या बाजूला एक मादी हत्ती, एक हत्तीण ठेवतात आणि हत्ती आल्यानंतर तिच्या स्पर्शासाठी तो व्याकुळ होतो आणि या हत्तीणीला ट्रेनिंग दिलं असतं कसं त्या गवताच्या भोवती पळायचं आणि पळता ती अशा तऱ्हेने पळते की हा जो हत्ती आहे हा बरोबर खड्ड्यात पडतो आणि त्याचा तो पकडला जातो. तर अशा तऱ्हेने हे पशु राज्यात आहे. आणि आपल्या मानव राज्यामध्ये काय आहे, सगळी इंद्रिय अतिशय बलवान आहे. बघा, कोणाला पैसे पाहिजे, कोणाला स्त्री सुख पाहिजे, कोणाला पॉवर पाहिजे, इकडे खून आहे, हे सगळ्या गोष्टी लोकांना हव्या आहेत. तर त्याच्यामुळे आपण किती लवकर आपल्या मरणाकडे जातोय. इकडे मरण म्हणजे जन्म मृत्यू या चक्रात आपण अडकतो, त्याच्यातून मुक्त होत नाही. आता हा शेवटचा श्लोक आहे.
भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोक महेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परम स्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनांपासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. आता हा जो श्लोक आहे याला शांती सूत्र किंवा पीस फॉर्म्युला असं म्हटलंय. तर यात 3 शब्द खूप महत्वाचे आहेत. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर आणि सुहृदम सर्व भूताना. तर या 3 शब्दांचे अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे. भोक्तारम, भोक्तारम म्हणजे काय? मी भोगता आहे. मग कृष्ण का म्हणतोय आपल्याला एकसारखा का सांगतोय मी भोगताय, आय एम द सुप्रीम एन्जॉयर असं का सांगतोय? तर नीट ऐका. आता बघा, कुठलाही देश असेल तर त्या देशासाठी एक प्राईम मिनिस्टर किंवा प्रेसिडेंट लागतो. एक कंपनी असेल तर सीईओ लागतो. एक शाळा असेल तर प्रिन्सिपल लागते. असं का लागतं? कारण एखाद्या लीडर शिवाय कुठल्याही देशाची, शाळेची, कंपनीची उन्नती होऊ शकत नाही. जर प्रोग्रेस हवा असेल तर आपल्याला एक लीडर लागतोच जो सगळं कंट्रोल करतो आणि कोऑर्डिनेट करतो. आता तुम्ही समजा जर शाळेमधल्या एखाद्या मुलाला नाही तर मुलीला विचारलं, तू इतका मनापासून, इतका जोरात, इतका छान अभ्यास का करतेस? तर तो मुलगा म्हणेल की मी चांगला अभ्यास केल्यावर माझे आई वडील खुश होतात आणि माझे बाबा मला हॉटेलमध्ये घेऊन जातात किंवा आई मला काहीतरी बक्षीस देते. असं एखाद्या माणसाला विचारलं की तुम्ही इतकी नोकरी का करता, तुम्ही एवढं सकाळी जाता, एवढं रात्री नोकरी करता, तर तुम्ही का एवढे कष्ट करता? तर आता आपल्यामध्ये कोण प्रभूजी आहेत, कोणी सांगतील का याचं उत्तर? की तुम्ही का इतकी नोकरी करता, सकाळपासून अगदी संध्याकाळ, रात्र होते कधी कधी, तर कोण सांगेल मला? तुम्हाला अनम्यूट करता येतं. संजीव, रत्नाकर, प्रभूजी बोला. हॅलो. हा बोला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला माताजी, आपल्या उपजीविकेसाठी, आपल्या कुटुंबाच्या चरित्रार्थासाठी आपण आपलं करतो. बरोबर सांगितलं. हा, म्हणजे तुम्ही नोकरी का करता? की तुमचे आई वडील, तुमची बायको, मुलं हे सर्व आनंदात राहावे, कम्फर्ट मध्ये राहावे, इकडे तुमचं लक्ष असतं की ते सुखी राहावे, माझं कुटुंब सुखी राहावं. एखाद्या बॉसला विचारलं की तू ओव्हरटाईम इतका का करतोयस, तर तो बॉस म्हणेल की माझ्या कंपनीला चांगला प्रॉफिट व्हावा म्हणून मी काम करतोय. त्याचप्रमाणे कृष्णही आपल्याला का सांगतोय की तुम्ही माझ्या आनंदासाठी काम करा, कारण त्याच्यामध्येच आपला सुद्धा उद्धार आहे. आता पण आपलं जे ऑब्जेक्ट आहे, आपण जे दुसऱ्यांच्या आनंदासाठी काही करतोय, नोकरी करतोय किंवा जे काही करतोय, तो आपला ऑब्जेक्ट जो आहे ना तो डिस्प्लेस झालाय. तो खरं म्हणजे कृष्ण पाहिजे, कृष्णाच्या आनंदासाठी आपण केलं पाहिजे. आता एखादा माणूस कितीही चांगली नोकरी करत असेल, पैसे मिळवत असेल, तुम्ही त्याच्या फॅमिलीला विचारा की काय बाबा तुम्ही सगळे सॅटिस्फाईड आहात, तुम्ही सर्व आनंदी आहात? तर ते म्हणतील हो ठीक आहे, म्हणजे पैसे मिळताय पण यांना घरी हे खूप उशिरा
घरी येतात आणि त्याच्यामुळे आमच्या जीवनाला काही अर्थच नाही. किंवा एखादी बाई म्हणेल की हो पैसे मिळतात पण तरी अजूनही जास्त मिळायला हवे, म्हणजे कुठे ना कुठेतरी असंतोष हा दिसतो. एखादी गृहिणी असेल, सकाळपासून ती काम करते आणि तिने जेवण तयार केलं, मग मुलं आणि नवरा काय म्हणतील, हो पण एक 4-5 दिवस झाले काही व्हरायटी नाहीये, सारखं सारखं तेच डाळीची आमटी, भात, पोळी, भाजी, कोशिंबीर, याच्यात काही मजा नाहीये, तू वेगवेगळे डिशेस शिकायला हवे. म्हणजे कितीही जरी एका बाईनी चांगला स्वयंपाक केला तरी कुठेतरी कधीतरी हा असंतोष दिसतो. आता इतकंच काय तर गांधीजींनी केवढी मोठी समाजसेवा केली, देशासाठी केवढं काही केलं, तरी एक सेक्टर होता की जे त्यांनी जी सेवा केली त्यांना ती नाही वाटली बरोबर किंवा ते मान्य न झाल्यामुळे शेवटी त्यांचा खूनही झाला. तर अशा आपण बघतोय की आपण जे काही करतोय आपल्याला त्याच्यातून संतोष जो आहे तो दिसत नाही, किंवा जे काय आपल्याला आनंद वाटला पाहिजे तो 100% आपल्याला आनंद वाटत नाही. आणि आपण कधीही भौतिक जगामध्ये कोणालाही आपण 100% सॅटिस्फॅक्शन देऊ शकत नाही. आता इकडे एक आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की आपण कृष्णाचे अंश आहोत. जेव्हा आपण कृष्णाच्या आनंदासाठी कुठलंही कार्य करू तेव्हा, आणि जेव्हा कृष्णाला आनंद होईल तेव्हा आपल्याला परमानंद होईल. आता कसं आहे बघा, आपण रोज खातो, म्हणजे आता एखादी गृहिणी असेल, ती काय करते, बाजारामध्ये जाते, हाताने ती बघते की ही भाजी कशी आहे, डोळ्यांनी रंग बघते, नाकानी जर आंबा वगैरे असेल तर बघते याला चांगला वास आहे का, आणि घरी घेऊन येते, हाताने भाजी चिरते, स्वयंपाक वगैरे करते आणि खाते. आता जर हात म्हणाला की सगळं काम मी केलं, मी भाजी निवडली, मी भाजी चिरली, मी भाजी केली, हे अन्न शिजवलेलं सगळं पोटाला का गेलं पाहिजे, या अन्नावर फक्त माझाच अधिकार आहे, पोटाला मला काहीही द्यायचं नाही. आता हाताने ठरवलं पोटाला काही अन्न द्यायचं नाही, असं ठरवल्यावर हाताला अन्न मिळेल का, नाही. जेव्हा पोटात अन्न जाईल तेव्हा शरीराच्या इतर अवयवांना ते अन्न मिळेल आणि ती अवयव त्यांचं फंक्शनिंग जे आहे ते एकदम चांगलं राहील. पण जर पोटातच अन्न नाही गेलं, हाताने ठरवलं पोटाला मी अन्न देणारच नाही, तर हात दुर्बळ होईल ना, हात दुर्बळ. आणि तर हाताला व्हॅल्यू कधी आहे, जोपर्यंत तो त्याचं काम करतोय, त्याचं काम काय आहे, पोटाला अन्न द्यायचं, हे त्याचं काम आहे. जोपर्यंत तो त्याचं कर्म करतोय तोपर्यंत तो व्यवस्थित राहील, सबळ राहील. त्याचप्रमाणे आपण सुद्धा कृष्णाचे अंश आहोत. आपल्याला कृष्णासाठी, कृष्णाच्या आनंदासाठी कर्म केलं पाहिजे, कृष्णाला ते कर्म अर्पण केलं पाहिजे. आणि अशा तऱ्हेने अशा ज्ञानाने जेव्हा आपण कर्म करू तेव्हा कृष्णाला आनंद होईल आणि आपल्याला परमानंद होईल, असं ते कनेक्शन आहे. आणि कृष्ण बघा एवढा अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे, तरी देखील 9व्या अध्यायात बघा तो आपल्याकडे काय मागतोय, पत्रम पुष्पम फलम तोयम. म्हणजे कोणी एवढ्या हाय पोझिशन वरचा कोणी असेल तो एवढ्या साध्या गोष्टीने आनंदित होतोय. पत्रम पुष्पम फलम तोयम, हे मी तुम्हाला 9व्या अध्यायात सांगणार आहे. तर आता हे झालं भोक्तारम यज्ञ तपसा, म्हणजे सर्व यज्ञांचा आणि तपसांचा तो भोक्ता आहे. आपण दुसऱ्यांच्या आनंदासाठी एखादा
पती आपल्या पत्नी, आपल्या आई वडिलांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी नोकरी करतो. का तर त्याच्या म्हणजे दुसऱ्यांना आनंद मिळावा, दुसऱ्यांचा लाईफ कम्फर्टेबल व्हावं. एक गृहिणी सकाळपासून स्वयंपाक करते का? कुठल्याही, इकडे कोण गृहिणी आहेत मला तुम्ही सांगा बरं, तुम्ही स्वयंपाक करताना इतरांना काय आवडतं याचा विचार करता की तुम्हाला स्वतःला जे काय आवडतं त्या भाज्या आमट्या करता? कोण सांगेल? सांगा बरं कोण? माताजी असतील तर तुम्ही स्वयंपाक करताना तुमच्या मनामध्ये काय असतं? बोला माताजी. गायत्री माताजी. हो, स्वयंपाक करताना आपण पहिल्यांदा मुलांचा आणि जे आपल्या घरामध्ये मोठे असतील त्यांचा विचार करतो की त्यांना काय आवडेल, त्यांना काय खाता येईल आणि त्याप्रमाणे आपण हा बरोबर. तर आपण नेहमी दुसऱ्यांचा विचार करतो. आनंद दुसऱ्यांना होण्यासाठी आपण काम करतो. पण इकडे आपण कृष्णाला मध्ये नाही ठेवत, म्हणून शेवटी मिळतं काय? असंतोष मिळतो. मग कृष्ण काय म्हणतो? मी भोक्ता आहे, मी एन्जॉयर आहे. म्हणजे तुम्ही कर्माचा त्याग केला नाही पाहिजे, पुरुषाने नोकरी केली पाहिजे, पण थोडासा पैसा कृष्ण मंदिरासाठी दिला पाहिजे किंवा गृहिणीने स्वयंपाक केला पाहिजे, पण पहिल्यांदा ते अन्न शिजवलेलं कृष्णाला अर्पण केलं पाहिजे, कृष्णाच्या आनंदासाठी, आणि मग इतरांना ते द्यायचं. अशा तऱ्हेने जेव्हा आपण राहतो तेव्हा कृष्णाला आनंद, आपल्याला परमानंद होतो. मी तुम्हाला हाताचं उदाहरण दिलं. दुसरं, सर्व लोक महेश्वरम. आता इकडे भोक्तारम यज्ञ तपसा, कृष्ण म्हणतोय मी सुप्रीम एन्जॉयर आहे, सगळं जे काय तुम्ही करताय ते मला अर्पण करा. याच्यामध्ये शोषण भाव नाहीये, शोषण भाव नाहीये. तुम्ही बघा शास्त्रामध्ये प्रभू रामचंद्र हे यांनी रावणाविरुद्ध युद्ध केलं. त्यांनी लंका स्वतःला घेतली का युद्ध जिंकून? नाही, त्यांनी लंका विभीषणाला दिली. त्याला सांगितलं आता तू राज्य कर. भक्त प्रल्हाद, हिरण्यकपशूला नरसिंह देवानी मारलं, वध केला. नरसिंह देवानी त्याचं सगळं राज्य हडप केलं का? नाही, त्यांनी प्रल्हादाला सांगितलं की तू राज्य कर. तर अशी अनेक उदाहरणं आहेत शास्त्रामध्ये. आता कृष्ण स्वतः हा द्वारकाधीश होता, हा पूर्ण ब्रह्मांडाचा नायक आहे, सुप्रीम कंट्रोलर आहे, तरी देखील तो अर्जुनाचा सारथी झाला ना. तर कुठेही इकडे देवाचा शोषण भाव नाहीये. तो जे काय करतो ते भक्तांसाठी करतो, भक्तांच्या उद्धारासाठी करतो. तर आपल्याला एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कृष्णासाठी जे काय करतो त्याच्यामध्ये कृष्णाचा शोषण भाव नाहीये. ते आपल्या मनामध्ये असं असतं कारण आजूबाजूची लोक असतात, आपण काही दिलं ना की लोक स्वार्थी असतात, आपण त्यांचा स्वार्थ फक्त बघतो. पण कृष्ण तसा नाहीये, तो स्वार्थी नाहीये. आपण जे काय करतो त्याच्यासाठी प्रत्येक गोष्ट तो लक्षात ठेवतो, आणि तुम्ही एवढंच काही दिलं तो रिटर्न करताना एवढं तुम्हाला देईल की अपेक्षेपेक्षा, तुम्हाला तुमच्या कल्पनेपेक्षा तुम्हाला कल्पना करता नाही येणार इतकं काही तो देईल. आता सुद्धा तुम्ही भगवद्गीताचा क्लास ऐकताय, तुम्हाला खरोखर सांगते हा आनंद कृष्णाचा आहे. आता सर्व लोक महेश्वरम. सर्व लोक महेश्वरम म्हणजे फक्त पृथ्वीवर जे मानव आहेत त्यांचा तो ईश्वर नाहीये, तर आपल्या ब्रह्मांडामध्ये 14 लोक आहेत. पाताळ, स्वर्गलोक आणि हा आपला भूलोक, अशी सगळी मिळून 14 लोक आहेत.
तर या 14 लोकांचाही तो ईश्वर आहे, म्हणजे तो देव देवतांचा सुद्धा ईश्वर आहे. आणि तिसरं सुहृदम सर्वभूतानां. सुहृदम सर्वभूतानां म्हणजे कृष्ण सर्व भूतांचा सुहृद आहे, म्हणजे मित्र आहे. असं नाहीये की तो फक्त मानवांचा मित्र आहे, नाही, तो किड्या मुंग्यांचा आणि हत्तीचा, सर्व जे जे काही सजीव आहे त्या सर्वांचा कृष्ण सुहृद आहे. आणि जेव्हा हे लोकांना असं समजतं की कृष्ण हा सर्व आपला सुहृद आहे, कृष्ण हा आपला पिता आहे आणि हे सगळं जे जग आहे हे कृष्णाचं आहे, जेव्हा हे असं समजतं तेव्हा कोणाही दोघांमध्ये, दोन देशांमध्ये भांडणं होणार नाही, युद्ध होणार नाही. तर ज्याला हा श्लोक समजतो तर त्याला खरोखर पीस, शांती सूत्र जे आहे हे त्याला समजतं. आणि इकडे आता भोक्तारम यज्ञ तपसाम आणि एका दुसऱ्या तऱ्हेने मी तुम्हाला सांगते की आता तुम्ही समजा जर IT कंपनीज असतात, सकाळी लोक तिकडे कामाला जातात, तर कामाला जाताना अगोदर सिक्युरिटी असते, मग त्यांना त्यांचं कार्ड स्वाईप करावं लागतं आणि आतमध्ये जातात आणि परत बाहेर जाताना सुद्धा तीच प्रोसेस करावी लागते. तर ती सिक्युरिटी का असते? का IT कंपनीमध्ये खूप महाग महाग गोष्टी असतात, छोट्या छोट्या चिप्स पण अगदी लाखो रुपयांच्या असतात, तर या कोणी घेऊन जाऊ नये म्हणून ती सिक्युरिटी असते. तर आता हे जे भौतिक जग आहे ही सुद्धा अशी मोठी कंपनी आहे. कोणाची कंपनी आहे? कृष्णाची आहे. इकडे सर्व जे काय आहे ते कृष्णाच आहे. आणि आपण असं केलं तर चालेल का? सगळे आंबे घ्यायचे, संत्री घ्यायची, गहू तांदूळ डाळ छान छान भाज्या घ्यायच्या आणि कृष्णाला काही नाही द्यायचं, मग आपण चोरांसारखा राहतो. म्हणजे चोर कसा राहतो? नेहमी त्याला भीती असते आणि काही सुख नसतं, आनंद नसतो, अशा तऱ्हेने आपण राहत असतो. आपण सगळं स्वतःसाठी घेत असतो आणि जरा सुद्धा जाणत नाही आपण या सर्वांचा मालक कृष्ण आहे. तर अशा तऱ्हेने सुद्धा लक्षात ठेवा की सर्व यज्ञ तपसांचा भोगता कृष्ण आहे, कारण हे जे जग आहे हे जग कृष्णाने निर्माण केलेलं आहे, हे कृष्णाच आहे. आता हा अध्याय संपलेला आहे. दीपाराणी माताजी आलेले आहेत का? आज आपण काय बघितलं की श्रेष्ठ काय आहे, कर्मसन्यास की कर्मयोग? कृष्णाने सांगितलं कर्मयोग आणि तुम्हीही मला तेच सांगितलं, कर्मयोग कर्मसन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. मग इकडे आपण बघितलं, जर तुम्हाला निष्काम कर्म करायचं असेल, बंधनातून मुक्त व्हायचं असेल, तर तुम्ही कर्म करताना फळाची आसक्ती नाही ठेवली पाहिजे. आणि मग मी तुम्हाला शांती सूत्र सांगितलं. आता हे दीपाराणी माताजी आलेले आहेत का? नाही माताजी, दीपाराणी माताजी. मी पटकन हे वाचते, गीता महात्म्य. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप. हा चालेल, थँक्यू.